खासदार नारायण राणे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रितेश राऊळ मित्रमंडळ पुरस्कृत दशावतार कलाप्रेमी ग्रुप रेडी आयोजित दशावतार नाट्य महोत्सवाचं उद्घाटन पार पडलं। यावेळी दशावतार कलावंतांचा सन्मान करण्यात आला। माजी केंद्रीय मंत्री, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान खासदार नारायण राणे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रितेश राऊळ मित्रमंडळ पुरस्कृत आणि दशावतार कलाप्रेमी ग्रुप रेडी आयोजित दशावतार नाट्य महोत्सवाचं उद्घाटन पार पडलं। या दशावतार नाट्य महोत्सवाचं उद्घाटन श्रीदेवी माऊलीला गाराणं घालून महाराजा मायेच्या पुरता, कुळाच्या पुरता, बाराच्या पुरता, भाजनवचा, पंचक्षी गारडा अंगाळा कुपेदेवा घाडवसा, तटी बिवते बानिया राजदेवा, चतुर्शिमेच्या अधिकारी तू दाणे करा, राजसतीची मालकीन माये तू पूर्व सत्तेचा अधिकारी कुळकार तर माये, आज असणाऱ्या स्थळातल्या देवते ब्राह्मणा महाराजा प्रभू स्थळात जे देवत त्यांना आम्ही शरण येतो। जे काय असणाऱ्या राणे साहेबांच्या वाढदिवसानुसार हयसर आज या स्टेजचं आम्ही उद्घाटन करतो। त्याच्यानुसार हयसर कार्यक्रम तसेच ज्येष्ठ दशावतार कलावंत जयसिंग राणे यांच्या हस्ते श्रीफळ वाळून, ज्येष्ठ दशावतार कलावंत मंगेश राणे यांच्या हस्ते श्री गणेशाच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून झाला। यावेळी उपस्थित मान्यवरांचा प्रितेश राऊळ मित्रमंडळाच्या वतीनं सन्मान करण्यात आला। तसेच जिल्ह्यात उभरते दशावतारी कलावंत रेडी गावातील स्वप्नील नाईक, तसेच मोरेश्वर दशावतार नाट्य मंडळ मोरे कुडाळ यांचे मालक यांचा शाल श्रीफळ सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला। आमचे दादा यांनी 2012 पासून प्रितेश राऊळ यांच्या साथीने म्हणजे मुंबई येथे पहिली आमची भेट झाली आणि भेट घडवून आणली प्रितेश राऊळ आणि त्याच्यानुसार दादांच्या जे काय असणारं मार्गदर्शक मानून आणि त्यांच्याबरोबर प्रितेश राऊळांबरोबर आम्ही चालून आज इथपर्यंत पोहोचलो। खरोखर आज सांगायचं झालं तर दादाचा कार्यकर्ता होणं हे खूप भाग्याचं असतं, कारण आपण इथे गाव पातळीवरती राजकारण करत असताना, कारण मागच्या 2 वर्षापूर्वी मी आणि प्रितेश राऊळ आणि आमचे सर्व सहकारी जे काही रेडेगावात पर्यटनाचं काम आणताना म्हणजे माणसाचं वजन ते सर्व काम करून देतो असं एक उदाहरण आमच्या बाबतीत घडलं। आम्ही मुंबईला गेलो होतो आणि तिथे राणे साहेबांचे कार्यकर्ते म्हणून जी काय आमचं जे पर्यटनाचं काम आहे ते चांगलं अगदी मार्गाला लागलं। तेथील अधिकाऱ्यांनी म्हणजे दांडेकर मॅडम असतील, इतर ज्या सर्व मुख्य सचिव असतील, त्यांनी जे काय काम मार्गाला लावून जे काम घडवून दाखवलं म्हणजे त्यांचं असणारं वजन आणि त्यांचा कार्यकर्ता म्हणून पुढे जाऊन ते काम घडू मिळतं हे मोठं भाग्याचं आहे। म्हणजे दादांचं जे काय असणारं वजन आणि त्यांच्यानुसार आपण या ठिकाणी त्यांचा कार्यकर्ता म्हणून घडत आहोत हे खरंच या ठिकाणी मला अभिमानास्पद आहे। आणि दादांनी तसेच आमचे मार्गदर्शक निलेश साहेब, नितेश साहेब यांच्या मार्गदर्शनाने वेगवेगळी विकास कामं या ठिकाणी रेडी गावात आपण सर्व प्रितेश राऊळ आणि सर्वांच्या मदतीने या ठिकाणी आणत आहोत। मित्र, काही विकास कामं आणताना जे काय असणाऱ्या तांत्रिक अडचणी, शासकीय ज्या काही तरतुदी पूर्ण कराव्या लागतात त्याच्यानुसार थोडासा विलंब होतोय, पण नक्कीच राणे साहेबांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी रेडी गावात घरगोत असा निधी या ठिकाणी मागच्या 2-3 वर्षात चांगल्या प्रकारे आणला। त्याच्या अगोदर जो काय असणारा इतर माध्यमातला निधी राणे साहेबांच्या माध्यमातून आणि त्यांच्या शिफारसीने आम्ही या ठिकाणी घेऊन आलो। खरोखर रेडी गावात काम करत असताना राणे साहेबांपर्यंत ज्या ज्या समस्या आम्ही वारंवार पोहोचत असतो आणि आपल्याला तालुका जे सर्व जे पदाधिकारी आहेत त्यांचं जे काही असणारं मार्गदर्शन आणि त्यातून राणे साहेबांपर्यंत पोहोचून आपलं काम घडवून आणणं म्हणजे जे काही सर्व आणलं ते राणे साहेब आपले आताचे आमदार दीपकभाई केसरकर यांनी जे काही आजपर्यंत आम्हाला जे काही मार्गदर्शन केलं आणि त्यांनी जो काही दिलेला निधी त्याच्यातनं राणे साहेबांचं जे काय काम आणि आमच्या पाठीशी गंभीरपणे उभा आहे हे सर्व आज तुम्हाला दिसत आहे। ज्या काही राणे साहेबांना या प्रसंगी मी या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो, त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी माऊलीचरणी प्रार्थना करतो।
आमच्या दशावतार कलाप्रेमी ग्रुप यांनी 4 वर्षापूर्वी आम्हाला सांगितलं की दशावतार महोत्सव हा रेडी घडला पाहिजे आणि त्यांच्याच संकल्पनेतून प्रितेश रावळांनी तो भरीवार घेऊन या ठिकाणी आपला दशावतार घडवण्यासाठी प्रयत्न केला. तर प्रितेश रावळ मित्रमंडळ आरोग्य शिबिर असू दे, लोकांच्या वैयक्तिक आर्थिक अडचणीत असू दे किंवा इतर ज्या काही सेवा असतील त्या देण्यासाठी नक्कीच प्रितेश रावळ म्हणा किंवा प्रितेश रावळ मित्रमंडळ हे कायम त्या रक्तदान शिबिर असू दे त्या पुढे असतात आणि हे वेगवेगळे कामं या ठिकाणी ते करून घेत असतात. आणि दशावतार म्हटलं की आपली या कोकणची कला आहे आणि या कोकणच्या कलेला आपण एकत्र म्हणजे काय असणारे जयसिंग काका असतील, मंगेश दादा असतील, कैलास असतील, भाली मास्तर असतील, यांनी ही जे काही चालू केली आहे त्यांच्यानुसार जे काही रेडी गावातनं आज वेगवेगळे युवक या कलेमध्ये म्हणजे गावकऱ्यातनं ब्राह्मण कला क्रीडा मंडळ जे युवक आहेत ते पण आज कुठेतरी ही कला जोपासताना दिसत आहेत. म्हणजे सांगायचं उदाहरण झालं तर आपले आजचे समालोचक पुरुषोत्तम दादा यांचा जो मुलगा आहे तो अतिशय उत्कृष्ट अशी विष्णूची आणि कृष्णाची भूमिका या ठिकाणी आपल्या सिंधुदुर्गात हातात काही कंपन्यातनं करत आहे. म्हणजे जे काही दशावतार कंपन्या त्यातून गरज आहे म्हणजे त्याच्यातनं जी त्याला प्रेरणा मिळाली आज तो पुढे जात आहे. त्याला पण पुढे चांगलं अगदी यश मिळो अशी माऊली चरणी प्रार्थना करतो. आणि जे काही असणारे आपले मंगेश दादा असतील किंवा इतर जे असतील त्यांनी पण आणि आपल्याला माहितच आहे की सुधीर कलिंगड यांनी पण अशी कला चांगलं अगदी म्हणजे आता बघायला गेलं तर संयुक्त नाटक आणि त्या संयुक्त नाटकात जे सगळे दशावतार जे म्हणजे ज्येष्ठ किंवा जे नावानं आलेले कलावंत आहेत ते एकत्र येऊन कला करतात आणि त्याचे चांगलं की दशावतारात आपल्याला माहित आहे की हा दशावतार आता 8 महिन्यात राहिला नाही. हा दशावतार आता पूर्ण वर्ष चालतो कारण पावसाळा आला की संयुक्त दशावतार जिथे तिथे वेगवेगळी मंडळ त्याची नाट्यप्रयोग करतात आणि या दशावताराचं महत्व पटवून देतात आणि त्या दशावतारात आपण सर्वजण बोध घेतो. कारण विष्णूची 10 अवतार या विष्णूच्या 10 अवतारातनं हे दशावतार आपण इथे सर्वांसमोर साजरा करतो. बरोबर या सर्व मंडळींना या दशावतार आपल्या सिंधुदुर्गातल्या सर्व दशावतार कलावंत आहेत त्यांना या ठिकाणी धन्यवाद दिला पाहिजे. कारण आमच्या पर्यंत ते म्हणजे कुठची कला म्हणजे असं वाचून करत नाही. जे काही आपल्या जे काही ग्रंथ आहेत पुराण आहेत याचं एकदा वाचन केलं आणि ती आपल्या समोर सर्वांसमोर सादर केली अशी ही कला आपले दशावतार कलावंत आज येथे जोपासत आहेत. आज या स्पर्धेच्या निमित्ताने म्हणजे आज जे काय असणार सुधीर कलिंगड यांनी जे काही या ठिकाणी म्हणजे अगदी जे काही पहिली येऊन संस्कृत बोलून जे काही दशावतार नाटकाची सुरुवात करायची आणि एकदम चांगलं अगदी ते सुरुवात होऊन ते अगदी तसं यायचं त्यातला या दशावतार आज जो प्रयोग आहे म्हणजे मागाशी मंगेश दादा म्हणत होते की एक वाक्य बोलावं आता आम्ही तर आता त्यांचं वाक्य म्हणजे जे काय असेल ते म्हणजे तुमच्या समोर मी सादर करतो. कारण ते येताना पहिलं जे काय असेल ते चांगलं अगदी म्हणजे दशावतार आल्यानंतर राजा आल्यानंतर जे काही बोलतात आणि आपल्या सर्वांना ते अंगावर शहारे आल्यासारखं वाटतं त्यांचं ते वाक्य सादर करण्याच्या ठिकाणी मी प्रयत्न करतो. म्हणजे सुधीर कलिंगड म्हणजे कुठलाही राजा आला तरी आता संस्कृत मध्ये बोलून ते अगदी चांगलं अगदी या ठिकाणी दशावतार उठवण्याचं आणि आपला प्रयोग चांगला होण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे सुधीर कलिंगडाचं वाक्य आहे आकाशात प्रतिकोन तोयम यथा गच्छति सागरम सर्व देवम नमस्कारम केशव प्रतिगच्छति. आकाशातून पडणारं पाणी जसं सागराला येऊन मिळतं तसं कुठे आणि कुठल्या देवाला नमस्कार केला तर तो माझ्या केशवाचरणी जातो, माझ्या केशवाचरणी जातो. म्हणूनच म्हणतो शून्यातून सृष्टी निर्माण करणाऱ्या जगतच्या परमेश्वरा हा राजा कीर्तिमान तुझ्या पायी नतमस्तक होतोय. शुभ आणि मंगल अशा त्याचा आशीर्वाद दे. धन्यवाद. म्हणजे दादांची इच्छा होती की असं मी वाक्य बोलावं म्हणून मी तुमच्या समोर ठेवलं. कारण प्रितेश रावळ आमच्या त्यांना हे वाक्य माहित आहे कारण मी कधी कधी त्यांच्या समोर असताना बोलत असतो. आपल्या खरोखर कला दशावतार कला ही चांगली कला आहे त्यातून आपण सर्वजण बोध घ्या आणि ही कला आपण पण आमच्या 8 मार्चच्या महिला दिनाला पण या ठिकाणी सर्व आमच्या महिला वर्गाने रेडी गावातील ही कला जोपासण्यासाठी सुंदर एक नाट्यप्रयोग अर्ध्या तासाची केली त्यांचं पण या ठिकाणी धन्यवाद मानतो. आपण सर्वजण म्हणजे दादा
अण्णा गडेकर हे दशावतार कला असली की इथून खानोली असे कुडा दोडामार्ग असे सर्व मोटरसायकलने जातात अजूनही. दादांचं वय आता जवळजवळ 50च्या 55च्या पुढे गेलंय, तरी दादा आपले थंडीत ते आपले तिकडे दशावतार नाट्य प्रयोग असला आणि त्यांचे जे काही आदगावकर आणि इतर जे काही कंपन्या आहेत पुणे संबंध हे असते की तिथे जातात, सर्वांचे अजूनही हालचाल विचारतात. अशी ही कला आहे. आज सर्वजण या कलेचा मान ठेवतात. आपण सर्वजण या ठिकाणी आलात. या ठिकाणी आमच्या पितेच्या सर्वांच्या कार्यक्रमाला आपण यापुढे असणाऱ्या 4-5 दिवसात आपण सर्वांनी या ठिकाणी येऊन चांगला रंगतदार कार्यक्रम करावा असं या ठिकाणी सर्वांना मी आवाहन करतो. नित्य नियमाने दशावतार महोत्सव आपण या रेडी गावामध्ये सर्वांच्या सहकार्याने राबवत आहोत आणि नेहमीप्रमाणे दरवर्षी उत्स्फूर्त प्रतिसाद दरवर्षीप्रमाणे या दशावतार महोत्सवाचा वाढत आहे. खरोखर तुमचे मनापासून आभार या ठिकाणी मी या मंडळाचा अध्यक्ष या नात्याने व्यक्त करतो. कारण या सर्वांसाठी सर्वांनीच आपापल्या परीने जास्त खूप मेहनत घेतली आणि सर्वात महत्वाचं असतं किंवा कुठचाही कार्यक्रम जर करत असो तर समोर जर नाट्यरसिक किंवा प्रेक्षक जर नसले तर कुठचाही कार्यक्रम यशस्वी होत नाही. पण या ठिकाणी असा कुठचाही कार्यक्रम या ठिकाणी असा झाला नाही की ज्या ठिकाणी आपले नाट्यरसिक या ठिकाणी येत नाही. खरोखर काल परवाच्या दिवशी आपले मंगेश दादा या ठिकाणी म्हणत होते की या जागेला एक वेगळा वलय आहे. इथे रंगदेवता नेहमी प्रसन्न होत असते आणि खरोखर याचे प्रत्यय सर्वांनाच या ठिकाणी आलेले आहे. माझ्या या रेडी गावातील सर्वांना किंवा नाट्यप्रेमींना सर्वांना विनंती आहे की जे आज बाहेर या ठिकाणी आहेत रस्त्यावरती ते दिवाळी दशावतार आपल्या महोत्सव आपल्या गावामध्ये करायला पाहिजे. आणि संकल्पना आपले दशावतार कलाप्रेमी म्हणजे त्यामध्ये सर्वजण आहेत तर त्यांनी आपल्या समोर ठेवली आणि त्यावेळी मी सरपंच असू दे किंवा सर्वांनी खरोखर असा एक दशावतार महोत्सव या ठिकाणी व्हायला पाहिजे. आणि त्याची सुरुवात गेल्या 4 वर्षापूर्वी झाली आणि उत्तरोत्तर चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. आमची एकच भावना आहे की दशावतार ही कला जशी आपली कोकणमध्ये खूप झपाट्याने वाढते. आज पण त्यावेळी खूप वाईट परिस्थिती होती कारण ह्यावेळी आपल्या समोर जे असणारे कलावंत आहेत त्यांनी खूप प्रतिकारक शक्तीमध्ये किंवा प्रतिकार संघर्षामध्ये ही दशावतारी कला या ठिकाणी जोपासली आणि वाढवली. कारण त्यावेळी अशा प्रकारची रंगमंच नव्हता, अशा प्रकारची सगळी व्यवस्था नसताना सुद्धा एक मंडप माटो घालायचा आणि त्यामध्ये एक भाग ठेवून ही दशावतारी कला जोपासण्याचं काम या ठिकाणी जे आपल्या समोर आहेत या मान्यवरांनी किंवा या आपल्या नाट्य कलाकारांनी जिवंत ठेवली. आणि खरोखर एक त्यावेळी आम्ही ठरवलं की आपल्या माध्यमातून या दशावतारी कलेला कुठेतरी त्यांना प्रोत्साहन मिळायला पाहिजे. या उदात्त हेतूने या ठिकाणी आम्ही दशावतार महोत्सव या ठिकाणी चालू ठेवला आणि आतापर्यंत ही परंपरा ही सुरू आहे. भविष्यामध्ये सुद्धा यापुढे सुद्धा आपल्या नाट्यरसिकांनी किंवा आपले जे पुढचे युवा जे कार्यकर्ते आहेत यांनी सुद्धा ही दशावताराचा हा महोत्सव पुढच्या वर्षी किंवा त्याच्या पुढची 50 वर्ष या ठिकाणी चालू ठेवावा असे मी आज या ठिकाणी आमच्या या सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो. मित्रहो, आज राणे साहेबांचा वाढदिवस आहे. कोकणला ज्यांनी नाव दिलं, महाराष्ट्रावर ज्याची कोकणची ओळख अशी केली असे आमचे आदरणीय राणे साहेब यांचा वाढदिवस आहे. आज सगळीकडे वेगवेगळे प्रोग्राम वेगवेगळे कार्यक्रम आपल्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रभर होत असताना सुद्धा आज रेडी गावामध्ये सकाळी एक जे नोंदणीकृत बांधकाम कामगार आहे तर त्यांचा सुद्धा एक आरोग्य शिबिर या ठिकाणी आपल्या रेडी गावामध्ये झाला आणि दरवर्षीप्रमाणे आता दशावतार महोत्सव होत आहे. त्यांची प्रेरणा आदरणीय निलेशजी राणे साहेब, आदरणीय नितेशजी राणे साहेब यांची प्रेरणा आपण या ठिकाणी पुढे घेऊन आपण या ठिकाणी करत असताना रेडी गावामध्ये सुद्धा वेगवेगळ्या विकास कामामध्ये आपले सरपंच असू दे, आपले सर्व सन्माननीय सदस्य असू दे, हे विकास कामामध्ये सुद्धा चांगली प्रगती करताना या ठिकाणी दिसत आहे. वेगवेगळे प्रयोग ज्या आम्ही जर बघतो तर आपल्या विकास कामामध्ये वेगवेगळे नवीन प्रयोग या ठिकाणी मला वाटतं रेडी गावामध्ये पहिल्यांदा होतात आणि त्याच्यानंतर इतर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी होत आहे. वॉटर एटीएम सारखा प्रोजेक्ट गेल्या वर्षी आम्ही सुरू केला आणि आता
आता कुठे म्हणजे आपल्या जिल्ह्यातलं जर कन्वर्ट असू दे किंवा इतर गावामध्ये या ठिकाणी होत आहे. खरोखर सर्वांची आपल्या रेडिओतील सर्वांची आपल्या जे ग्रामस्थ आहेत यांचे सुद्धा चांगल्या प्रकारचं सहकार्य आपल्याला मिळत असताना सुद्धा भविष्यामध्ये सुद्धा सर्वांना चांगले एकत्र राहून रेडी गावाच्या विकासासाठी काम करूया. आपले जे वेगवेगळे जी कला आहे त्यामध्ये आपलं नाट्य कलाकार असू दे किंवा जे आपले 3 अंकी नाटक असू दे किंवा क्रीडामध्ये रेडी गावामध्ये सुद्धा झपाट्याने प्रगती व्हावी ही आजच्या दिनी मी सर्वांना विनंती करतो. दशावतार सारखा महोत्सव या ठिकाणी पुढच्या कारकिर्दीमध्ये सुद्धा भरभराटीला येऊ दे. आता आमची कुणीही वावा करू शकतो, प्रत्यक्ष आम्हाला पाहतात, आमच्या गुणांचं वर्णन करतात, पण त्यापेक्षा जर पाहिलं असेल तर पडद्याच्या मागे राहणारे जे आहेत त्यांना खरोखरच उत्तेजन दिलं पाहिजे. थोडक्यात सांगायचं म्हणजे दादा नाही, अण्णा गडेकर, प्रितेश राऊत तर प्रसिद्धच आहे, पण अण्णा गडेकर, दादा नाही यांना कोण परिचित आहे? गावातलीच माणसं, पण ते जिद्दीने या महोत्सवाला उपस्थित राहतात आणि हा महोत्सव घडवून आणतात. आत्मीयता एवढी आहे की माझा दशावतारी कलावंत मग तो वृद्ध असो का कुणी असो, त्याला पाहण्यासाठी किती अंतर असलं तरी ते तिथे जातात. ही एक आवड आहे. ही आवड टिकवण्याचा प्रयत्न कलावंताने केला पाहिजे. आम्ही कलावंत घडलो, आम्ही का मागावून घडवले कलावंत, आणि आजही मार्गदर्शन आम्ही करतो. मूळ दशावतार हे विसरू नका. पारंपरिक मालक असू दे, हाताचे मालक असू दे, कुणी का असेल, पण त्याने सुद्धा आपली परंपरा जी मूळ दशावताराची आहे ती कुणीही सोडू नका. मूळ दशावतार जिवंत ठेवा आणि मग कलेला पुढे न्या. आज कलेला उच्चांक मिळालेला आहे. प्रत्येक कंपनीला गाड्या मिळत आहे. अशी सुविधा आमच्या वेळी नव्हती. पायी प्रवास होता आमचा. पायी प्रवास करून सुद्धा 12 मैल चालून सुद्धा आम्ही दशावतार करायचो. आणि आजच्या मुलांना खरोखरच ही संधी आलेली आहे. तेव्हा माझा दशावतार कोकणापुरतच नाही तर परदेशापर्यंत पोहोचलेला आहे, पण आम्हाला ते माहित नाही. परदेशी कोणी नेलं, काय केलं तिथपर्यंत आम्हाला करता येत नाही. तरी आज या माझ्या प्रितेश राऊत यांच्या मित्रमंडळाने आणि इथल्या व्यवस्थापकाने ही कला पुढे नेण्यासाठी जे परिश्रम केले त्या परिश्रमाला माझ्या मायेने त्यांना सद्बुद्धी दिली आणि त्या मायेनं त्यांचं रक्षण करावं, त्यांना मार्गदर्शन अधिक करावं. कारण बुद्धी ही अशी आहे, जेवढी उजळावी तेवढी थोडीच असते आणि ती यांच्याकडे आहे. यांच्या कलेचं मी पदक मानतो आहे. तेव्हा कृपया मी जास्त काही बोलत गेलो की भोकटात जाणार. तेव्हा झाली एवढी पुढे आहे. तेव्हा दशावताराबद्दल आत्मीयता दाखवल्याबद्दल मी आमचे सगळ्यांचे आभार मानतो. प्रितेश मंडळाचं आणि इथले व्यवस्थापक यांचं सगळ्याचं त्यावेळी आभार मानून मी माझे 2 शब्द पुढे करतो. दशावतार तेवढं सोपं नाही आहे. 4 मेढीतलं दशावतार हे दशावतार महान कठीण आहे. त्याचा तेवढा अभ्यासही केला पाहिजे. आज रेडी माऊलीने आणि त्या गणपती गजाननानं रेडी सर्व तऱ्हेचे कलाकार निर्माण केलेले आहेत. आणि माझा एक आत्मविश्वास आहे की रेडी गावचा कलाकार हा कुठेही कमी पडणार नाही. आज दुर्वासानं राजा अंबरीशाला शाप दिला, तुला 10 गर्भवास भोगावे लागतील. पण वैकुंठीच्या नारायणाचा तो भक्त असल्यामुळे वैकुंठीच्या नारायणानं राजा अंबरीशाला सांगितलं, हा शाप तुला नसून एका भक्तापायी हे 10 गर्भवास मी भोगी. वैकुंठीचा नारायण म्हणजे जगाचा पालन करता देव. त्याच रूपात आज साहेब नारायण राणे
यांचा वाढदिवस आहे. त्यांना माझ्या हार्दिक शुभेच्छा. खरोखरच आज त्यांच्या सहवासात असणारी ही कर्तृत्ववान माणसं आज आपल्या रेडिओचं नाव राखण्यासाठी आटोकाट प्रयत्न करताय आणि त्या प्रयत्नाला त्या देवीनं, त्या गणपती गजाननानं त्यांना यशाची प्राप्ती द्यावी एवढी त्या माऊलीची विनंती करून मी माझे 2 शब्द सांगतो. ते सगळे जमलो. प्रितेश राऊळ मित्र मंडळ यांनी हे जवळजवळ 4 वर्ष आहे हे नाट्य महोत्सव, दशावतारी नाट्य महोत्सव भरायचं हे 4थं वर्ष आहे आणि औचित्य आहे आमचे लाडके नेते नारायण राणे यांचा वाढदिवस. नारायण राणे हे आपल्या कोकणाचं भाग्य विधाता आहेत. कोकणाचं रत्न म्हटलं तरी काय कमी पडणार नाही. अशी माणसं क्वचितच जन्माला येतात आणि त्यातले जे आपले नारायण राणे आणि त्या नारायण राणेच्या प्रेरणेतून प्रितेश राऊळ मित्र मंडळ सारखे असे आपल्या खेळीतले असंख्य कार्यकर्ते घडलेत आणि हे सगळे चांगले चांगले कार्यक्रम घडवत आहेत. या कार्यक्रमाला प्रितेश राऊळ मित्र मंडळाला शुभेच्छा तर माझ्याकडून आहेतच आणि हे सगळे उपस्थित आणि सन्माननीय व्यक्ती आता आपले ज्येष्ठ दशावतार कलाकार आपल्या समोर आहेत. त्या कलाकारांनी कुठच्या परिस्थितीमध्ये दशावतार पुढे नेलाय. आज जसं राणेसाहेबांनी सांगितलं की आमच्या वेळेला ही व्यवस्था नव्हती. जुनी एक म्हण आहे, रात्रीचे राजा आणि दिवसाचे बोजा. ती परिस्थिती खरोखर त्यावेळेची होती. त्यावेळी त्यांना डोक्यावर बेट्या घेऊन गावोगावी जाऊन त्यांनी नाटक केलेली आहेत आणि ती जाणीव ठेवून आज सरकारने बऱ्याच मंडळांना गाड्या दिल्या आहेत, बसेस दिल्या आहेत. बरीचशी आज तर मानधन पण सुरू झाले. त्यावेळी त्यांना मानधन पण नव्हतं. खूप तुटपुंच्या पैशामध्ये ते सगळे नाटक चालू होते आणि ही सगळी परिस्थिती आता पुन्हा एकदा लोकांना दशावतार नाट्य मंडळाकडे आकर्षित लोक झाले आहेत. कारण ही सगळी जी जुन्या लोकांनी जी प्रथा ठेवली आहे आणि ती प्रथा पुढे आपल्या रेडिओमध्ये वाढत जावी ह्या उद्देशाने प्रितेश राऊळने हे जे चांगला दशावतारी मंडळाचं जे दशावतारी नाट्य महोत्सवाचा जे कार्यक्रम सुरू केला हा वाखाणण्यासारखे आणि सोपी गोष्ट नाहीये. 4-5 दिवस कार्यक्रम सांभाळणं, त्याच्या बिझी शेड्यूल मधून त्याने हे सगळं व्यवस्था 4 वर्ष आज तो करतो आहे. ही खरोखरच कौतुकास्पद आहे. धन्यवाद. राणेसाहेबांना माझ्याकडून पूर्ण शुभेच्छा. करायचं ते दणक्यात ही भावना मी मनात ठेवू. ज्यांनी गेली 4 वर्ष मित्रमंडळ म्हणून जरी नाव दिलं असेल तरी सुद्धा या सर्व कार्यक्रमाचे सर्व प्रितेश राऊळ यांनी 4 वर्षापूर्वी ही सुरुवात केली. मग अशी कोणतरी म्हटलं की एखादा दशावतारी नाट्यप्रयोग करताना किती कठीण परिस्थितीतून जावं लागतं आणि सतत 4 वर्ष आणि त्याच्यानंतर सुद्धा ही संकल्पना तशी सुरू ठेवायचं. ज्यांच्या मनोमन ज्याने भावना व्यक्त केली ते आमचे मित्र प्रितेश राऊळ आणि ह्या सगळ्या मित्रमंडळाच्या कार्यात आणि महत्वाचं म्हणजे या कार्यक्रमाची सांगता ज्यांचं नाव घेतल्याशिवाय होऊ शकत नाही. अर्थात मित्रमंडळ म्हटल्यानंतर अनेक जणांचा हातभार त्या कार्यक्रमाला लागत असतो. पण तरी सुद्धा काही वाकाडकशाळ व्यक्ती असतात ज्या आपल्या कार्याने नेहमीच सदोदित लोकांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण करतात. ते आमचे मित्र अण्णा गडेकर खूप मेहनत घेत आहेत. कधी कसलाही कार्यक्रम असो. मला वाटतं परवा भाजपच्या काहीतरी स्थापना दिनी दिवशी महिलांचं काहीतरी नाट्य महोत्सव काहीतरी 8 मार्च महिला दिला. 8 मार्च महिला दिनाला महिलाने एक असंच दशावतारी नाट्य एक सादरीकरण केलं होतं एखाद्या छोट्या म्हणजे एकांकिक पद्धतीने आणि त्यावेळी सुद्धा अण्णा गडकरांचं नाव त्यांच्या मुखे मला वाटतं सतत 4-5 वेळेला अण्णा गडकरांचं नाव घेतलं गेलं. म्हणजे खऱ्या अर्थाने दशावतार कला आहे याचा प्रचार आणि प्रसार अशा व्यक्तीमार्फत होतो. कलाकार हे कलाकारच असतात शेवटी. म्हणून त्यांचं नाव मुद्दा म्हणून मी घेतलंय. अर्थात या नाट्य महोत्सवाला अन्य त्यांचे प्रितेश राऊळचे जे सहकारी आहेत त्यांचं सुद्धा योगदान फार मोठं आहे. मग अशी प्रितेश राऊळ बोलताना म्हणाले की या जागेला वेगळं एक महत्व आणण्यापेक्षा
रंगदेवता या जागेमध्ये आहे. मी तर म्हणेन असं नाही. प्रितेशराव आपण आणि रामसिंग राणे म्हणजे भाई राणे यांनी जे जे उपक्रम ज्या ज्या ठिकाणी घेतले त्या त्या जागेचं नाव तुम्ही त्या त्या उपक्रमांना पुढे आणले. मला वाटतं आत्ताच एक 15-20 दिवसापूर्वी महिन्याच्या दरम्यान त्याच्यापूर्वी क्रिकेट स्पर्धा इथे घेतली जायची बाजूच्या मैदानावरती. यावर्षी ते मैदान बदललं गेलं आणि यशवंतगडाच्या बाजूलाच त्या मैदानावरती क्रिकेट स्पर्धा झाली. भव्य दिव्य नीटनेटकं आयोजन आणि वेगळ्या लोकांच्या मनात काम करणार अशा प्रकारची क्रिकेट स्पर्धा झाली. राणेसाहेबांचा वाढदिवस 1985 सालापासून या माणसाने राजकारणामध्ये खऱ्या अर्थाने प्रवेश केला. सुरुवातीला शाखा प्रमुख, नंतर नगरसेवक आणि या कोकण भूमीमध्ये म्हणजे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्याचं पदार्पण झालं 1990 मध्ये. विकास आणि आर्थिक स्तोत्र हे कसं असतं याची एक झलक त्यांनी 90 पासून सुरुवात करताना एवढी त्यांची व्याप्ती वाढत गेली की बघता त्यांनी लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, विधान परिषद चारही सभागृहामध्ये त्याने कोकणचं नाव, आपल्या जिल्ह्याचं नाव पुढे आणलं. अनेकविध पदं भूषवून असताना अगदी शाखा प्रमुख, नगरसेवक आणि त्याच्यानंतर आमदार, आज खासदार, मंत्री, मुख्यमंत्री ही सगळी पदं भूषवित असताना त्यांनी कधीही कोकणपासून आपलं लक्ष विचलित केलं नाही. आणि कोकणामध्ये त्यांनी एक अशी नररत्न तयार केली. त्यातली ही 2 नररत्न प्रितेशराव आणि रामसिंग राणे. परमेश्वराने सुद्धा या रेडी गावच्या देवताने सुद्धा रामसिंग राणेच्या कार्याची दखल घेऊन आता त्यांची 3ऱ्यांदा म्हणजे आपण यात्री कोण 4 वर्षानंतर पण थकला नाही. ती तरुण पिढीला नवीन युवाला तुम्ही आवाहन करताय की ही स्पर्धा तुम्ही पुढे चालू ठेवा का, असं नाही. तुमचं योगदान जे आहे ते तुमचा आशीर्वाद राहिलाच पाहिजे, तरच ही स्पर्धा किंवा असे कार्यक्रम पुढे अशाच प्रयत्नाने चालू राहतील. आणि जोपर्यंत राणे कुटुंबाचे आशीर्वाद तुमच्या मागे आहे, पक्ष म्हणू नका, राजकारण म्हणू नका, जोपर्यंत राणेसाहेबांचे कुटुंबाचा आशीर्वाद तुमच्या मागे आहे तोपर्यंत तुम्हाला कशाची कमतरता पडणार नाही. कुठे तुम्ही जिथे हात लावा तिथे सोनं होणार आहे, अर्थात शब्दरूपी सोनं, खऱ्या अर्थाचं नव्हे. आणि तुम्ही या रेडी गावचे आधार आहात. तुम्ही आणि भाईराणे या गावचे आधार आहात, आधारस्तंभ आहात. तुम्हाला दीपगृहाप्रमाणे फक्त मार्ग दाखवण्याचं काम तुम्हाला करायचं आहे. ही जी समोरची सगळी मंडळ आहेत, इथले जे ग्रामस्थ आहेत, इथले रहिवासी आहेत, ते तुम्ही दाखवलेल्या मार्गावरून मार्गक्रमण करणारे आहेत. त्यांना मोलाची साथ तुमच्याकडनं मिळत राहो अशा प्रकारची मी या गणपती आणि माऊली आणि इथला स्थळदेव जो ब्राह्मण त्यांच्या चरणी मी मनोमन विनंती करतो. सन्माननीय राणेसाहेब यांना दीर्घायुष्य आणि निरोगी आयुष्य लाभो अशा आपल्या वतीने सर्वांच्या वतीनं मी परमेश्वर चरणी विनंती करतो. जवळजवळ आता 4 वर्ष झाली आहेत की त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने आपण दशावतारी नाटकांचा आपण जो सातत्याने पाठपुरावा करून जी नाटकं आपण 4-5 दिवस जे आपण बनवत आहेत ती सर्वसाधारण गोष्ट नाही. आपल्याला 1 दिवस नाटक जर करायचं असेल तर आपल्याला ते शक्य होत नाही. त्याच्याकडे आपल्याला बरंच अडचणी येत आहेत. पण तिथे जाऊन मित्रमंडळ आणि त्यांच्या सर्व सहकार्याने हे 4-5 दिवस जी सतत नाटकं हे करतात त्यांचं मी विशेषतः खूप कौतुक करतो आहे. आणि तिथे जाऊन यांचं मी कौतुक इतर गोष्टींसाठी करतो आहे की ते दशावतारी नाटकात नाही तर इतर कुठचेही उपक्रम, उदाहरणार्थ आपण इतर क्षेत्रात खेळामध्ये जर गेलो आपण तर ते आपल्या क्रिकेटच्या स्पर्धा भरवतात, तसेच व्हॉलीबॉल यांच्या पण क्रिकेट स्पर्धा भरवतात. तसेच आपले आरोग्य शिबिर लावता येते. म्हणजे वेळ प्रसंगी ते गोरगरिबाला रात्री बेरात्र कधी पण ते मदतीसाठी धावतात. आम्हाला त्यांचा खूपच अनुभव आहे आणि आमच्यासाठी त्यांनी खूप बरेच प्रयत्न केलेले आहेत. आणि इतर सर्वांसाठी ते देवदूतासारखे दिवस रात्र फक्त कधी पण ते धावत असतात. त्यांच्यासाठी मी त्यांचे पण खूप विशेष आभार मानतोय. आणि तुमच्या रेडीवासियांचे पण मी आभार मानतोय की त्यांना तुमचा पूर्ण गावाचा त्यांना पाठिंबा आहे. आणि विशेषतः आमचे रेडी गावचे सरपंच रामसिंग राणे यांचा पण या तुमच्या गावाच्या विकासासाठी खूपच महत्वाचा वाटा आहे. आणि त्यांच्यामुळे हे सर्व गोष्टी हे शक्य जात आहे. ठीक आहे, मी जास्त काही बोलत नाही.
आपण या कार्यक्रमाला माझ्यातर्फे आणि आमच्या आरोली गावातर्फे खूप खूप शुभेच्छा व धन्यवाद देतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.